तर मित्रांनो, मी मॅडम इंदळकर आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर भरपूर दिवसांनी भेटतास, भरपूर दिवसांनी हे व्हिडिओ पडता. तर आज काय बघूया, जसा जसा काय असं तसा तुमका दाखवतलं आहे. तर पहिला म्हणजे आता जाऊचा असा भरपूर दिवस म्हणजे 10-15 दिवस झाले गाडी जाग्यावर आहे माझी, म्हणजे बाईक. तर त्या बाईकची ॲक्सिलेटर केबल आणूक जाऊचा होता गोडाळात, पण गोडाळ 200 रुपयाच्या वस्तूसाठी कुडाळा जाऊचा म्हटल्यावर म्हणून म्हटला इकडेच घ्यायचा. तर ऋतिकाक सांगलं मी, तर ऋतिक आता येत, मग ऋतिकसोबत जाईन आणि बघूया भेटता का इकडे आधी कणकोलीत पहिला, तर मग भेटूया ऋतिक गेल्यानंतर. काय विषय काय झालं? मोबाईल धर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 6,000 आहेत ना. 7,000 बोललेलं ना. 1,000 रुपये वाटतं उभी अजून कशा काढून घेतले. तर मित्रांनो, केबल काढले हे बघा, आणि केबल काढल्यानंतर जाऊचा असा शोरूममध्ये जाऊचा होता कुडाळात. पण म्हटलं 200 रुपयाच्या वस्तूसाठी कुडाळात जाताना, त्यामुळे म्हटलं आपल्या इकडेच फिरायचा, 2-3 शोरूम बघायचे भेटतात काय. तर बघूया त्या शोरूममध्ये भेटतात का, तर आपण मग जाऊया. आता ट्रॅफिक झाला, विषय हार्ड. परत रिटर्न जावं लागणार. एवढं मोठं ट्रॅफिक झाल्यामुळे 15-20 मिनिटं तर थांबायला लागतलाच. तर आता परत रिटर्न ऐसते. तर मित्रांनो, हा आपल्या कणकोलीचा नाना पार्क गार्डन असा. तर आपण एक व्हिडिओ बनवू आपल्या कणकोलीतल्या सगळ्या गार्डनची, त्यानंतर अशी एक व्हिडिओ बनवू स्पेशल, ती फक्त कणकोलीचा म्हणजे कणकोलीतलीच असतात. त्याच्यात तर मी तुमका नंतर दाखवीनच. होय रे. तर विषय असं झालो की शोरूममध्ये एंट्री करूच्या अगोदरच मॅडम बोलले, म्हणजे आतमध्ये मॅडम असतात, ते बोलले की केबल भेटत नाही. आणि केबलसाठी ह्या इकडे शोरूम असायची घेता, तर केबलसाठी म्हणजे त्यांच्याकडे स्क्युअर पार्ट अजून ठेवूक नाहीत. तर ते काय बोलले, स्क्युअर पार्ट अजून ठेवलेले नसल्यामुळे तुमका काय केबल भेटायची नाही. तर मग आता काय उपयोग, आतला तुमका दाखवून काय उपयोग, बाहेरच त्यांना विचारलं केबल दाखवल्याच्यानंतर बोलतात स्क्युअर पार्टच नाही, त्यामुळे काय विषयच नाही. तर आता बघूया, आपले लोकल गॅरेजवाले असतील त्यांच्याकडे जाऊया आणि येऊया. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे इकडे सुजुकीचा शोरूम नव्हता, आणि हे काहीतरी 3-4 महिने झाले नवीनच असा. ते बोलले स्क्वेअर पार्ट अजून ठेवूक नाही. तर ह्या एरिया म्हणजे मारुती मंदिर असा दानोलीच्या इकडे, तर तिकडे ह्या नवीन शोरूम असतात, ज्याची कोणाचे सुजुकी असतात, त्याने आपले पार्ट काय घ्यायचे असतील तर यावं नक्की. ते काहीतरी 15 दिवसात पार्ट आणणार. तर चला मग पुढच्या गॅरेजवरती जाऊया. ॲक्सिलेटर केबल जिक्सर किती रुपये ओरिजिनल म्हणजे मेन 1000 रुपये असा. 300-350. आणि लायनर का विचार जिक्सरचं लायनर देवा नाही लायनर
तर आमका जिक्सरची केबल भेटलेली असा आता बघूया. 470 रुपये झाले. तर आता काय करूया, काय जाऊया बँकेत जा, पैसे टाकूया, बँकेत जाऊया. तर जस्ट घराकडे बसला होता, बघूया ऋतिक लावता केबल. आमची गाडी ऋतिकाक सांगले नाश्ता करू चल, तर ऋतिक म्हणता मी नाश्ता करू घेत नाही, तर मी आता जाते नाश्ता करते. तर मग बघूया काय नाश्ता असता. चला. तर मित्रांनो परत एकदा आपण भेटूया नाश्त्याच्या टायमिंगवरती. आणि आता आपल्या पुढ्यात नाश्ता असा म्हणजे 2 चपाती आणि एक बांगडा फ्राय. तर बांगडा फ्राय आणि इकडे पेज थोडीशी आणि आपला थंड पाणी, बस. तर ह्या आता नाश्ता. मग मी नाश्ता करते आणि मग काय बघूया पुढचा काम आपला. तर मग चला नाश्ता करते, तुम्ही पण यावा नाश्ता करा. आता काय करतोय, गाडी वॉश करून घेतोय. तुमका बघूची असं तर बघा काय हालत झाली ती. काय झालं आता बघा. तर आता एका धुवून घेते, मस्त वॉश करतोय. मग बघा मग कशी दिसतात ती.
झाला. ऊन तर एवढा लागत होता आणि आता पण लागतं ऊन. आणि मगाशी तुमका दाखवलं तेव्हा गाडीची अवस्था काय होती ती बघा, आणि आता मी तुमका दाखवते त्याची अवस्था काय ती बघा. तर चला बघा. तर मित्रांनो, तुमका जर हे व्हिडिओ आवडले तर तुम्ही नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर नवीन असलास तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा कोकणी हा आमचा चॅनल असा, आमचा म्हणजे माझं चॅनल असा. तर आमच्या कोकणी ह्या नाव लक्षात ठेवा तुम्ही. आणि बेलआयकॉन दाबा, घंटा दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे माझ्या व्हिडिओचे तुमका नोटिफिकेशन येतली आणि तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहतला. तर तुमका मी डायरेक्ट आता भेटते पुढच्या व्हिडिओ. तर नक्की आठवणीने लाईक करा, एक लाईक तो बनताय. तर आता टाटा आणि बाय बाय.